नमस्कार, मी प्रीती आणि रंगरंगी कवितामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आई म्हणजे प्रत्येकाच्या मनातला हळवा कोपरा. आई म्हटलं की आठवतं आपलं बालपण. आणि आम्हा मुलींना लग्न झाल्यावर आई जास्त उमगू लागते, आई जास्त कळू लागते. आणि जर कुठे परदेशी स्थायिक असलं तर आईची उणीव जास्तीत जास्त भासू लागते. अशाच सगळ्या भावनांना स्पर्श करणारी ही माझी कविता आहे, माझी आई. आठवणींच्या अल्बममधला फोटो तुझा पाहिला आई. आठवणींच्या अल्बममधला फोटो तुझा पाहिला आई. सरसर धावत आले बालपण. आठवणींची झाली गर्दी घाई. आठवतं एकदा आली होतीस दुसरीत असताना शाळेत माझ्या. आठवतं एकदा आली होतीस दुसरीत असताना शाळेत माझ्या. लाल साडी, पांढरी फुलं त्यावर, बघत राहिल्या मैत्रिणी साऱ्या. किती छान आहे ग तुझी आई, म्हटल्या मोठ्या कौतुकाने. किती छान आहे ग तुझी आई, म्हटल्या मोठ्या कौतुकाने. काय आनंद झाला तेव्हा सांगू, मिरवले मीही अभिमानाने. चिवकाऊचा घास भरून वाढवलेस मोठ्या कष्टाने. चिवकाऊचा घास भरवून वाढवलेस मोठ्या कष्टाने. घर, नोकरी, पाहुणा, रावळा, तारेवरची कसरत केलीस नीटाने. विचारायचे तुला मी आई, विचारायचे तुला मी आई, टीव्ही का बघत नाहीस? सतत किचन ऑफिस करून कधीच का कंटाळत नाहीस? ऊन वारा पाऊस झेलून कष्ट सोसतच राहिलीस. ऊन वारा पाऊस झेलून कष्ट सोसतच राहिलीस. चिमुकल्या आम्हा जीवांसाठी दिवस रात्र राबत राहिलीस. किती संकट आली तरी पाय रोवून झुंजत राहिलीस. किती संकट आली तरी पाय रोवून झुंजत राहिलीस. डोळे पुसून स्वतःच पुन्हा आमच्या पाठीशी उभी राहिलीस. आई आज स्वतः झाल्यावर, आई आज स्वतः झाल्यावर कळते तुझी व्यथा. आई आज स्वतः झाल्यावर कळते तुझी व्यथा. वळते तुझी धडपड, उलगडते तुझी कथा. सोप्पं नाही आई होणं, सोप्पं नाही आई होणं. 9 महिने बाळ पोटात वाढवणं आणि कितीही मोठं झालं तरी नाळ मुलांशी जोडून राहणं. आज पुन्हा तुझ्या हातचा वरण भात खावा वाटतो. आज पुन्हा तुझ्या हातचा वरण भात खावा वाटतो. पुरणपोळीचा घास आठवून कंठ आठवाने दाटतो. लहानगे व्हावे पुन्हा, लहानगे व्हावे पुन्हा, यावे पुन्हा तुझ्याच पोटी. लहानगे व्हावे पुन्हा, यावे पुन्हा तुझ्याच पोटी. कुशीत तुझ्या शिरावं पुन्हा, कुशीत तुझ्या शिरावं पुन्हा. आई आई हीच हाक ओठी. आई आई हीच हाक ओठी. धन्यवाद.